कसे काय मंडळी, काल होतो रविवार आणि काल एका क्रिकेटच्या लीगमध्ये आपण आपलं संघ उतरवलेलो आणि आज त्याचे मॅचेस होते. मग आमका तिकडे जाऊचा होता. सगळ्यात पहिले तर गावच्या मंदिरामध्ये इलो, मस्त दर्शन वगैरे घेतलो. त्यानंतर केरवडे गावामध्ये पोहोचलो. संघ आम्ही 3 मित्रांनी मिळून उतरवलो. त्यानंतर आपले खास व्यक्ती आपणाक भेटले. त्यानंतर अर्जुन भाईची बॅटिंग बघूक मिळाली. बऱ्याच टाइम नंतर आमच्या मोदे गावचा एक अफलातून फलंदाज. थोड्या वेळानंतर मंडळी आम्ही क्वार्टर फायनल तर जिंकलो आणि आम्ही सेमीसाठी पात्र झालेलो. पण म्हटलं थोडा वेळ थंड वगैरे होऊया. त्यानंतर मंडळी सेमी झाली, टफ झालेली मॅच जिंकलो आणि मंडळी रेकॉर्डिंग तर लांबचाच, मनात जर दुगदुग होत होता ना तुमका काय सांगू. पण फायनली हो सगळ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद होतो फायनलमध्ये प्रवेश करतानाचो. आणि फायनलच्या अगोदर एक सेलिब्रेशन तर बनताच, कारण मंडळी सगळ्यांचे एफर्ट्स तसे होते. आणि खरं तर स्वस्तिक चषक एक नंबर आयोजन होता. आमका खेळाक संधी दिली आणि त्याच्यासाठी सुद्धा त्यांचे मनापासून आभार. फायनलच्या मॅचमध्ये शुभम मेस्त्रीची अफलातून फलंदाजी बघूक मिळाली. त्याचप्रमाणे सर्व टीम प्लेयर्स एकदम जबरदस्त खेळले. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावची टीम जिंकण्यापेक्षा मोठा अजून काय असतं तुम्हीच विचार करा. आणि फायनल मारल्यानंतरचा ह्या सगळा सेलिब्रेशन होता. बाकी काय बोलणं नाही, आता तुम्हीच बघा. थोड्याच वेळात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडलो. सेमीफायनल मॅन ऑफ द मॅच संतोष वारंग, बेस्ट कीपर सचिन सावंत, बेस्ट बॅटर शुभम मेस्त्री, मॅन ऑफ द सिरीज अमीन कुल्ली, सेकंड प्राइज शिवगंगा स्पोर्ट. एकदम जबरदस्त प्रदर्शन बघून मिळाला. त्यानंतर मंडळी फर्स्ट प्राइज आम्ही मारलो लिंगेश्वर मुळदे. नंतर थोड्या वेळानंतर मंदिरात इलो. मॅचला जाऊच्या आणि इल्यानंतर मी मंदिरात गेल्याशिवाय कधीच घराकडे येणं नाही. मस्त पुढील मॅचसाठी देवाकडे प्रार्थना केलो. तुमचं सगळ्यांचं सुद्धा खेळ एकदम जबरदस्त होणे, सीझन एकदम गाजवून टाका. त्यानंतर ट्रॉफी आणलो आणि आईकडे दिलो. आईच्या चेहऱ्यावरचं समाधान तुमका कळतच असताला. याबद्दल काय बोलायची गरज नाही. तर मंडळी व्हिडिओ आवडलो तर नक्की लाईक करा.